गुड मॉर्निंग स्टूडेंट, आज अपन इयत्ता दुसरी मराठी विषय चा धडा चौथा चतुर हिराबाई हा पाहणार आहोत। ऐका, पहाट झाली, माणिक झोपेतून उठला, बाहेर पाहिले, दोन बैलापैकी एकच बैल दिसला। माणिकने बायकोला हाक मारली, दोघांनी सगळीकडे बैलाचा शोध घेतला, पण बैल सापडला नाही। दुसरा बैल चोरीला गेला होता। आता काय झालं, पहाट झाली, जे सकाळ झाली, सकाळ झाल्यावर माणिक उठला, तो त्याने बाहेर येऊन पाहिलं, तर बाहेर येऊन पाहिलं तर त्याला एकच बैल दिसला। माणिकने त्याच्या बायकोला आवाज दिला की आपला बैल एकच आहे, दुसरा बैल इथं नाही आहे। दोघांनी काय केलं, तिथे गावात वगैरे शोधाशोध केली, बैल सगळीकडे पाहिला, पण बैल त्यांना सापडला नाही। मग त्यांनी पुढे काय केले पहावं, माणिक व माणिकची बायको हिराबाई बैल बाजारात गेले। अचानक हिराबाई ओरडली, अहो हा पहा, आपला बैल चोर सापडला। आवाज ऐकून चोर घाबरला, तसे न दाखवता तो बैला तो बोलला, हा बैल माझाच आहे। दोघे भांडू लागली। आता काय झालं, त्यांनी गावात इकडे तिकडे शोधलं, पण त्यांना बैल सापडला नाही। मग त्यांनी काय केलं, त्यांच्या गावात बाजार भरायचा बैलांचा। त्या बैलांच्या बाजारात जाऊन त्यांनी पाहिलं, तर काय दिसलं त्यांना, की त्यांना त्यांचा बैल सापडला, पण त्यांचा बैल कोणाकडे होता, एका माणसाकडे। तो माणसाने तो बैल काय केला होता, चोरून आणला होता। म्हणून त्याची बायको ओरडली की हा बैल आपला आहे, चोर सापडला। हिराबाई चतुर होती, तिने बैलाचे डोळे हाताने बंद केले, चोराला विचारले, बैलाचा कोणता डोळा अंधू आहे ते सांग, बरोबर सांगितले तर बैल तुझा। चोराने अगोदर उजवा मग डावा असे सांगितले। आता काय झालं, ते बैल बाजारात गेले, बैल सापडला त्यांना। तर त्या माणिकची बायको हिराबाई ही काय होती, चतुर होती। तिने काय केलं, बैलाचे डोळे दोन्ही बंद केले किंवा झाकले, आणि ती म्हणाली त्या चोराला की तू सांग त्या बैलाचे कोणता डोळा अंधू आहे किंवा आंधळा आहे हा सांग। तर त्यांनी आधी उजवा मग दावा सांगितले, तो खोटं बोलला। मग आता हिराबाईला कळून चुकले की हा बैल आपलाच आहे। हिराबाईने हात बाजूला केला, बैलाचा कोणताही डोळा अंधू नये असे दिसले। लोकांनी चोराला पकडले, पोलीस आले, चोराला घेऊन गेले। माणिक आणि हिराबाई बैल घेऊन आनंदाने घरी गेले। आता काय झालं, हिराबाईनी त्या बैलाच्या डोळ्यावरचा हात बाजूला काढला, आणि त्याच्यावर कोणताही डोळा काय झाला, अंधू नव्हता किंवा आंधळा नव्हता। मग त्याने काय झालं, चोर सापडला म्हणून त्यांनी काय केलं, चोरा पोलिसांना बोलवलं, आणि त्या चोराला पोलिसांच्या हवेली केलं, आणि हिराबाई व माणिक दोघे बैल घेऊन घरी आले। त्यांना खूप आनंद झाला। हा धडा तुम्ही मोठ्याने वाचा आणि नोटबुकमध्ये लिहा।